हरिकृष्ण इलेक्ट्रिकल्स आमच्याकडे ग्राइंडर, कटर, पॉवर टूल्स, पाण्याचे पंप होलसेल दरात मिळतील. तसेच पाण्याचे पंप रिपेअर करून मिळतील. आमचा पत्ता हॉटेल अन्नपूर्णा जवळ शिरोडा नाका, वेंगुर्ला. संपर्क 9552 3052 05. कोकणातला आजचा दिवस हा पॉलिटिकल मंडेच म्हणावा लागेल. कारण आदित्य ठाकरे सिंधुदुर्गात तर भाजप नेत्यांचा रत्नागिरी दौरा सुरू आहे. एकीकडे संजय राऊत यांच्या अटकेमुळे शिवसेनेला हादरा बसला असताना शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे आज तळ कोकणातून त्यांच्या शिवसंवाद यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात करतायत. आदित्य ठाकरे आज सकाळी चिपी विमानतळावर पोहोचले. बंडखोरीनंतर शिवसेना नेते आदित्य ठाकरे पहिल्यांदाच कोकण दौऱ्यावर येत आहेत. यावेळी त्यांनी सावंतवाडी येथे जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. यावेळी आपल्या जाहीर भाषणात आदित्य ठाकरे यांनी बंडखोरांवर जोरदार हल्लाबोल करत दीपक केसरकरांच्या पिचवर जोरदार टीकास्त्रांची बॅटिंग केली आहे. तर दुसरीकडे सिंधुदुर्गसह राज्यातील 16 लोकसभा मतदारसंघामध्ये विकासात्मक आणि संघटनात्मक ढाचा मजबूत करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने लोकसभा प्रवास योजनेचे नियोजन करण्यात आले. रत्नागिरीमध्ये येत्या 7 ऑगस्ट रोजी केंद्रीय गृहराज्यमंत्री अजय कुमार यांचा 3 दिवसांचा दौरा होणार आहे. या 3 दिवसांच्या दौऱ्यामध्ये मतदारसंघातील संघटनात्मक, सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक अंगांना स्पर्श करतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 8 वर्षाच्या कार्यकाळातील विकासात्मक कामांचा आढावा सुद्धा घेतला जाणार आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेसाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार तथा भाजप सचिव निलेश राणे, लोकसभा प्रवास योजनेतील 4 मतदारसंघाचे प्रमुख माजी आमदार प्रमोद जठार, भाजपचे रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन, सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष राजन तेली, बाळ माने आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.